हिंगणघाट जळीत प्रकरणात पीडितेला श्रद्धांजली देण्यासाठी सामूहिक उपवास आणि आत्मचिंतन कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. पीडितेला श्रद्धांजली वाहत पालकमंत्री सुनील केदार हे आत्मक्लेश करण्यासाठी आंबेडकर पुतळ्यासमोर बसलेत. सकाळी 8 ते रात्री 8 असं 12 तास चालणाऱ्या या आत्मक्लेश उपक्रमाला जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वर्ध्यातील प्रतिनिधी, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, शाळकरी विद्यार्थी तसंच महाविद्यालयीन तरुणी सहभागी झाल्या. घटना थांबवण्यासाठी कायदे भरपूर आहे. घटना पुढं झाली त्यांना शिक्षा, ज्यांनी चुकीचं काम केलं त्याला शिक्षाही देणार आहे. हे सगळं होणारच आहे. न्यायशास्त्रातल्या मागण्यांना अजून कडक कारवाई करू त्याच्यामध्ये त्यामुळे काही ते. पण निर्भयाच्या प्रकारानंतरही दुर्दैवानं समाजामध्ये ह्या गोष्टी रोज वाचायला मिळतात. आपण वाचू शकत नाही, शर्मेनं माल खाली जाते. हे समजा पूर्ण याला याला संपवायचं असेल तर प्रत्येकाचं समाज सुधारक म्हणून आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि ते आत्मचिंतन करण्याचा आज हा त्या ठिकाणी माझा एक प्रयत्न आहे.